नमस्कार, ऐकोंडीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. दिवाळीचे दिवस चालू आहे, सर्वीकडे घराघरात आधी बनवलं जाणारं जे फरसाण स्वरूपामध्ये असेल, शंकरपाळे असतील, पापडी असतील, शेव असतील, ते आता मात्र एक व्यावसायिक दृष्टिकोनातून बाहेरून बनवून घेतले जातात. आणि ते तेवढं गरजेचं पण आहे. आणि घरामध्ये बनवण्यापेक्षा जर बाहेरून होत असेल आणि आपला स्थानिक जे कारागीर आहेत, लोकल जे कारागीर आहेत, त्यांना देखील रोजगार मिळत असेल तर ही एक चांगली गोष्ट आहे. या सरांचं या ठिकाणी पापडे बनवत आहे, आपण यांनाच विचारूया की बाहेरून बनवण्यामागचं नेमकं कारण काय. बाहेरून बनवण्यामागे कारण असं आहे की गरीब बाकी इतर कामही असतात, महिलांना साफसफाई हे ते, आणि त्याच्यामध्ये हे बनवणं म्हणजे अजून त्रासदायक ठरतं. म्हणून बाहेरून बनवून घेत आणि आपल्या स्थानिक लोकांना कामा यांना काम मिळतं, दोन पैसे जातात, परंतु काम चांगलं होतं आणि टेस्टी पण बनतं. महिलांना थोडासा कामाचा जास्त लोड असल्यामुळे त्या महिला थोडाशा का 19-20 हां कुठे मीठ जास्त टाकून देतील, कुठे काही करून देतील, म्हणून ते बाहेरून बनवलेलं बेटर आहे. कॉस्टिंगमध्ये काय वाटतं तुम्हाला? थोडे याच्यात 2 पैसे जास्त जातात, परंतु माल आणि टिकाऊ माल बनतो, क्वालिटी मिळते आणि कमीत कमी सुमारे 1-1.5 महिना तो चांगल्या पद्धतीनं राहतो माल घरात. अतिशय बरोबर आहे, कारण डोळ्यासमोरच तयार होतं आहे. आपणच घरून सर्व सामान आणत असतो, मग ते तेल असेल, बेसन असेल, अदर जे पण मटेरियल असेल ते आपण स्वतः घरून आणतो आणि आपल्या डोळ्यात देखत बनवून घेतो. त्यामुळे क्वालिटी तर आहेच, क्वांटिटी देखील जास्त मिळते आणि आपल्या डोळ्यासमोर बनत असल्यामुळे आपल्याला विश्वास असतो आहे की चांगली क्वालिटी आहे, हायजेनिक आहे. मात्र ज्यावेळेस आपण एखाद्या शॉपमधून घेतो तर कंपनी प्रोडक्ट्स घेतो, ते आपल्यासमोर तयार झालेले नसतात. कदाचित त्याने पामतेल वापरत असतील, बऱ्यापैकी काळं झालेलं तेल वापरत असतील, त्यात कुठले कुठले कंटेंट टाकले असतील, सोडा किती प्रमाणात टाकला असेल, हे सर्व आपल्या डोळ्यासमोर नसतं झालेलं. या ठिकाणी आपल्या डोळ्यासमोर हे सर्व प्रोडक्ट्स तयार होत आहेत, म्हणून यावर जास्त विश्वास या ठिकाणी नागरिकांचा असतो. आणि आपल्या लोकल कलाकारांकडून बनवतो आहे तर त्याचं एक समाधान देखील असतं की आपण जो काही खर्च करतो आहे तो आपल्याच परिसरातल्या एखाद्या व्यक्तीला मिळतो आहे. म्हणजे जसं आपली दिवाळी चांगली आहे तशीच त्यांची दिवाळीही चांगली जावं, हा त्यामागचा सर्वात मोठा उद्देश कदाचित असेल. माझं नाव बाळू पुजारी. तुम्ही कधीपासून लावला स्टॉल? मी हा स्टॉल समजा आज मला 10 वर्ष होत आहेत. 10 वर्षापासून जे आपले मराठी गिरायक आहे ते माझ्याकडनं तुटलेलं नाही. कारण काय, आपण इतर लोकांपेक्षा तेलाची बचत करतो समोरच्याची, मालाचं नुकसान होऊ देत नाही. इतर लोक काय करता, माल काढताना जो हाताला जो गोळा चिटकतो तो कमीत कमी 100 ते 500 ग्रामचा गोळा असतो, ते डायरेक्ट पाण्यामध्ये टाकता, तसं नुकसान होऊ देत नाही आपण लोकांचं. तेलबी आपल्याला पाहिजे तसं आपण यूज करतो थोडं, कारण ते काळं तेल नंतर कोणाच्याच काही कामात येत नाही, त्यामुळे गिरायकाचं आपण नुकसान होऊ देत नाही. 2 पैसे मागून घेतो आपण, पण नुकसान करत नाही. हे आपलं कार्य आहे. आधी सर स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं आहे की क्वालिटी पण देतो, 2 पैसे जास्त घेऊन घेतो, मात्र वेस्टेज होऊ देत नाही. आणि आज या गोष्टीला नागरिक देखील तयार असतात.